इतिहासामध्ये जंजिरा हा एक असा किल्ला आहे की जो मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही. कित्येक वर्ष जंजिऱ्यावर सिद्धींनी अजय असे वर्चस्व गाजवले होते. पण अनेकांना प्रश्न पडला असेल, अखेर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न करूनही जंजिरा का जिंकता आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःची ताकद पणाला लावूनही जंजिरा का जिंकता आला नाही. जंजिरा जिंकण्यासाठी गेलेल्या कोंडाजी फर्जंद यांना सिद्धीने त्याच जंजिऱ्यावर ठार केले होते. इतकं सगळं होऊन सुद्धा अखेर जंजिरा स्वराज्यात येऊ शकला नाही. परंतु याच जंजिऱ्यावरती 300 पेक्षा जास्त वर्ष स्वतःचे अस्तित्व गाजवणाऱ्या, स्वतःचे सामर्थ्य दाखवणाऱ्या सिद्ध्यांचा शेवट झाला तरी कसा, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. जंजिरा या किल्ल्याबद्दल तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनातील काही प्रश्नांची उत्तरे देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, नवनवीन ऐतिहासिक व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जंजिऱ्याचं खरं नाव काय किंवा मूळ नाव काय? तर मित्रांनो, अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो, जंजिऱ्याचं खरं नाव काय? जंजिऱ्याचं खरं नाव आहे जजिरा महरूब. जजिरा म्हणजे जलदुर्ग किंवा बेट, तर महरूब म्हणजे चंद्रकोर, म्हणजेच समुद्रामध्ये असणारा चंद्रकोरीच्या आकाराचा दुर्ग म्हणजे जजिरा महरूब. जजिरा महरूब हा शब्द अरबी भाषेतून आला आहे. पुढे चालून जजिरा या शब्दापासूनच जंजिरा हा शब्द तयार झाला. जंजिरा किल्ला कोठे आहे? तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यामध्ये मुरुड तालुक्यामध्ये मुरुड हे गाव आहे. ह्या गावापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर राजापुरी व दंडा ही 2 गावे आहेत. त्यातील राजापुरी हे गाव खाडीत जवळ आहे. ह्या राजापुरी गावाच्या पश्चिमेला समुद्रामध्ये एका बेटावरती जंजिरा हा किल्ला आहे. दंडा व राजापुरी ही जंजिरा जवळील 2 गावे आहेत. त्यामुळे याला दंडा राजापुरीचा दुर्ग असेही म्हटले जाते. जंजिरा कोणी व का बांधला? तर अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की जंजिरा कोणी बांधला? तर मित्रांनो, आज आपल्याला जो दगडी बांधकामामधील जंजिरा हा दुर्ग बघायला मिळतो, हा किल्ला 1567 ते 1571 या काळामध्ये बुऱ्हान खान यांनी बांधून घेतला होता. त्याआधी या बेटावरती कोळी लोकांनी लाकडी ओंडके एका शेजारी एक असे रोवून एक मेढेकोट तयार केला होता. तोच मेढेकोट पाडून बुऱ्हान खानाने एक भक्कम व बलाढ्य असा जलदुर्ग उभारला. जंजिऱ्याचा आकार चंद्रकोरेसारखा आहे, म्हणजेच अर्धवर्तुळ आकारी. किल्ल्याला भक्कम असे 19 बुरुज आहेत. 2 बुरुजामधील अंतर 90 फुटापेक्षा जास्त आहे, तर प्रत्येक बुरुजाचा व्यास 25 मीटर इतका आहे. किल्ल्याचा मुख्य दरवाजा पूर्वेकडे आहे, तर पश्चिमेकडे समुद्राच्या दिशेलाही एक दरवाजा आहे. तर किल्ल्यावरती एक दर्या दरवाजा देखील आहे. जंजिऱ्यावरील तोफा. जवळजवळ 330 वर्ष अजिंक्य राहिलेल्या जंजिऱ्याची खासियत म्हणजे जंजिरा जलदुर्गावरील तोफा. काही ठिकाणी उल्लेख आढळतो की जंजिऱ्यावरती 572 तोफा होत्या, तर काही ठिकाणी 514 तोफा असल्याचा उल्लेख आढळतो. जंजिऱ्यावरची सर्वात मोठी आणि लांब पल्ल्याची तोफ म्हणजे कलाल बांगडी. तर सद्यस्थितीमध्ये मुरुड जंजिऱ्यावरती कलाल बांगडी, लांडा कासम, चावरी इत्यादी तोफा आजही आपल्याला पाहायला मिळतात. सिद्धी आणि जंजिरा. जंजिऱ्यावरती सिद्ध्यांचा अंमल कधीपासून आहे? तर मित्रांनो, जंजिऱ्याचा पहिला सिद्धी सुभेदार होता सिद्धी सुरुल अब्दुल खान. 1620 पासून तो जंजिऱ्याचा किल्लेदार होता. तर जंजिऱ्यावरील सिद्ध्यांच्या शासनाचा मूळ पुरुष सिद्धी अंबर याला मानले जाते. सिद्धी अंबर 1626 ते 1642 या काळामध्ये जंजिऱ्याचा शासक होता. सिद्धी सुरुल अब्दुल खान याच्यापासून पुढे जवळपास 20 सिद्धी शासकांनी जंजिऱ्यावरती राज्य केले. जंजिऱ्याचा शेवटचा सिद्धी कोण व जंजिरा संस्थानाचा अथवा जंजिरा राज्याचा शेवट तरी झाला तरी कसा? मित्रांनो, जवळपास 330 वर्ष अजिंक्य राहिलेल्या जवळपास 20 सिद्ध्यांची कारकीर्द बघितलेला जंजिऱ्याचे शेवटी काय झाले, असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच निर्माण झालेला असेल. तर याचे उत्तर आहे 3 एप्रिल 1948 ला जंजिरा हा दुर्ग भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाला व भारताचा एक अविभाज्य घटक झाला.
जेव्हा जंजिरा भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाला तेव्हा जंजिऱ्याचा शेवटचा सिद्धी शासक होता सिद्दी मोहम्मद खान. भारतीय संघराज्यामध्ये विलीन झाल्यानंतर जंजिऱ्यावरची सर्व वस्ती तिथून उठून गेली. सिद्दी कोण होते? तर मित्रांनो, सिद्दी दूर आफ्रिकेच्या अबेसिनिया या भागातून आलेले होते. ते सुरुवातीला निजामशाहीचे चाकर होते. पुढे जाऊन ते जंजिऱ्याचे शासक बनले. तर मित्रांनो, जंजिरा किल्ल्याचा आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.